नमस्कार, मी सुवर्णा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। आज मी आलेले आहे कॅम्पमध्ये इम्प्रेस बोटॅनिक गार्डनला। इथे 5 दिवस आपल्याला फ्लावर शो त्यांनी अरेंज केलेला आहे। चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात आणि पाहूया आतमध्ये काय काय आहे ते। इम्प्रेस गार्डनमध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला इथे 2 व्हीलर आणि 4 व्हीलर साठी भव्य पार्किंग दिलेला आहे। 2 व्हीलर साठी 10 रुपये त्यांनी चार्ज केलेला आहे आणि 4 व्हीलर साठी 20 रुपये पार्किंग चार्जेस घेतलेले आहेत। हे आहे मेन एंट्रन्स, जिथे आपल्याला बोटॅनिकल गार्डनचा शो पाहता येणार आहे, ज्याचं तिकीट पर पर्सन 50 रुपये आहे। 5 वर्षाच्या पुढे मुलांना सुद्धा हे तिकीट अवेलेबल आहे। ॲग्री हॉर्टिकल्चरल सोसायटी ऑफ वेस्टर्न इंडिया संस्थेतर्फे दरवर्षी कॅम्पमध्ये येथील एक्सप्रेस गार्डन पुष्प प्रदर्शनाचे आयोजन करण्यात येते। मात्र कोरोनाच्या प्रभावामुळे गेली 2 वर्षे हे प्रदर्शन झाले नाही। यंदाचे प्रदर्शन संस्थेचे माजी अध्यक्ष राहुल बजाज यांच्या स्मृतीनिमित्त होत आहे। एरवी केवळ पानांनी वेलींनी नटलेली एक्सप्रेस गार्डन पुष्प प्रदर्शनाच्या निमित्ताने पाहण्याची संधी पुणेकरांना मिळणार आहे। वेगवेगळ्या पानांनी, फुलांनी आणि रंगसंगतीने जुळलेले हे प्रदर्शन तुम्हाला 24 जानेवारी ते 29 जानेवारी पर्यंत पाहता येणार आहे। हे प्रदर्शन सकाळी 9 ते रात्री 8 या वेळेत सर्वांसाठी खुले राहणार आहे। इम्प्रेस गार्डन मध्ये अशा पद्धतीची एक मिनी ट्रेन सुद्धा आहे, ज्याचे चार्जेस पर पर्सन 20 रुपये आहे। ही ट्रेनची राईड सुद्धा विहानाने आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केली। या ठिकाणी आम्हाला बोन्साई ट्री खूप पाहता आली, ज्याच्यामध्ये हे संत्रीचं छोटंसं झाड आणि ज्याला छोटी छोटी संत्री लागलेली होती, ते झाड तर खूपच आम्हाला आवडलं।
या ठिकाणी लहान मुलांसाठी ॲडव्हेंचर आणि ॲक्टिव्हिटी गेम भरपूर अरेंज केलेले होते। इथे येणाऱ्या प्रत्येक मुलांसाठी हे एक जत्राच म्हणा ना, खूप भारी सगळी मुलं इथे एन्जॉय करत होती। विहानने पण एन्जॉय करायला सुरुवात केलेली आहे। पाहूया विहान फर्स्ट ॲक्टिव्हिटी काय करणार आहे ते। आत्तापर्यंतच्या सर्व ॲक्टिव्हिटी विहान करू शकत होता, पण आत्ताची ॲक्टिव्हिटी जी विहान करतोय ती खूप डेंजर आहे। त्याला मी बरेचदा सांगितलं ही करू नकोस, पण तो आणि त्याचा पप्पा हे दोघेही ही ॲक्टिव्हिटी करणार होते। राईडला सुरुवात झालेली आहे। आत्ता फक्त स्लो आहे, पुढे बघा ती किती फास्ट होणार आहे। विहानचे सगळे गेम खेळून झाल्यानंतर सर्वात पहिला त्याची डिमांड होती ती बर्फाचा गोळा खाण्याची। ते खाऊन झाल्यानंतर इथे जेवणासाठीही बरेच ऑप्शन अवेलेबल होते। तुम्हाला हवं ते तुम्ही खाऊ शकत होता, व्हेज, नॉन व्हेज, स्वीट डिश। इथे लहान मुलांसाठी जादूचे प्रयोग सुद्धा ठेवले होते। लहानांपासून मोठ्यांनी सगळ्यांनीच हा शो खूप एन्जॉय केला। जादूचा शो आमचा बघून झाल्यानंतर आजूबाजूच्या परिसरामध्ये असे छोटे छोटे काउंटर पाहायला मिळाले, जिथे डेकोरेटिव्ह आयटम भरपूर होते। तुम्हाला एखादं फुलझाड किंवा फळझाड आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे खरेदी करू शकत होता। बोन्साईचे आयटम सुद्धा इथे भरपूर अवेलेबल होते। इम्प्रेस गार्डन मध्ये तुमचे 2 ते 3 तास खूप छान जातील ह्याची गॅरंटी आहे। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा, आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा। आणि अजून माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ अजून इंटरेस्टिंग मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थँक्यू, बाय बाय।